सत्तांगे सागर सांगाला ये कोर्चे की मलाई अजय ये पातलाम जे कातोर से वीडियो अजय मुझे एक देर गले ना तवलते इंजाने ही ने तोड़ूंगा इंजाने ही ने पंकांगल गोड्डा रोंटी पंकांगल से वीडियो दे तवली तेरे शिकर तम संगाला ये रोंटी तोड़ूंगा ले ली ये तो कितनी रोंटी है ये बेसन रोंटी मलाई ये 250 ग्राम का किलो पिट्टी एक कप गोड ये दायने 2 दाय उद्दा पंका आणि का पांग दोन्ही छान शेवटी जमचले हान पांग कोरका ते जाणू छान दोन्ही छान ओटी जमका वेगळे टिप्स आहे की मला री आता ही रोटी सकाळ तो तोड नव्हता रात्री तर पंका घालका तशीची मूर्तमध्ये दिसत तोड नव्हता जरे उर्दू सकाळ तर पंका घालका ते मला अशी बेतुन्ना ये फुग्गो सब बेतुन्ना नाले आम्ही तवळी उनी तर पंका घालता रे होगी बेतू साध्य अमंत पिट्टे तो रोंडिया हे मला अशी चान्स तरी सरकार करते म्हणलं आणि का वेगवेगळ्या टिप्स आहे की मला री अशी एम पण कांगण्या करतात तशीची आका 100 ग्राम गो चांगोनु धुवून चांग भाजूका तांबडो भाजूका चांग पूर्ण नोळेंचे हान आणि का तांते का 3 वेळा सांग सोल्लिल्ली सोल्लून येला सांग मला तुम्ही उपयोगाची करू सोडे री चांग पण धुवून काढाय मला एंडो साड पाणी बिळी शनिकांचे दाम सगळं काही नाही येला सांग धुवून ते थोडं छपड घ्यायला की स्टँड आहे वरतन ते गॅस स्टवाचे त्यामुळे ते सुकल्या मोठा जाता नाही ते जाणू यो गो भाजू चवडे री ते येला सांग हे सोडून ना घालतनी आणि का ते पिट्ट करतन ते दोन्ही कोण येला सांग छान तांबडे ना भाजू गो आणि मिक्सी सण खरखरी पिट्टो आता हे घाल्या म्हणता खरखरी पिट्टो त्याच्या आई तिला आणि गोड बी आणि काय शिचाळून राबू का तो पिट्ट अशी घालून राबू का हे शिचाळून राबू का तो पिट्ट सगळं टाका दोर वऱ्यान छान छान का दिगलं इशी ते जाय ना छान आणि शिदरताने पिट्टो जमना रोंटी मृतमान दिसतो दवरता येऊन ते दोन्ही व्हिडिओ कोण काढता ज्याने मला एक कात्र पै एक स्पेशल जाने कात्र बघा ते बघे एक व्हिडिओ घाल का जाने ते वेने तावळी हम पांग कांगल ना दिगुनु ते दुसऱ्या व्हिडिओ घाल का जाने तेवढे तर श्रद्धेन म्हणून आलेले नसताना विचारचे करता दिले तशीदा गोड्डा पंका रोटी सट्टांगे पेंदार एकल कम दिसतात येगा पूर्वंत कोणा ते शिकवला बी आहे सरकार करते म्हणता चान्स तर हिरोंती खंच्या चड्डू असं चां इष्ट असताने संजय स्नॅक्स तेवढी शिकवून दी आहे म्हणून नवे पांगू चांशी पांगू चांशी ओटी जांगा चां रोटी ये दोरू का किलो पिटी एकली सांगता म्हणून का किलो पिटी एक पान एक कप पिट्टो केले गोड छान पंका गोड जांगा एक पाने 1 कप गोड ये दाय एक पान काल कप उद्दावून समोर द्यायला ये दायने 2 दाई उद्दाव तर ते आलं वाण्या घालून पांगू कराय पांगू चांशी चां ओटी जाने ना पडे तशीची रोटी गाणे वेळा कोणून बोगा ते जाणी तो पिट्टो घालचेवढे दिसेला कोणून बोगा दिले तर सगळं रोटी ये लागतं दिले दगल दिले तर छान आणि शेस्तले एक दोन मसांदावर टाइम काढला जमना बी पुणे छान आणि दिले पिट्ट सन्न खरकरी मिक्सी गोवा पिट्ट त्याला सांग सगळं सट्टे धुवून काढाई म्हणा मी हायरिंग जाय केवळ छानशी निघा सट्टा के इंट्रो साल पानी लगता ही भयंकर विश्वासी न कतेला संगे सगळं स्प्रे करता ही ते धुवून काढाय तुमका कोण 50 सेद दुई आहे का रानी गॅस टाबा चेरी ते घेणीशी दवरल्या पुढे साधन थोडचे वेळे ते सुकून मिळताने त्यांना सोले पहिले अंगान ते गो बाजूचे वेळे तांतू घालाय म्हणून जाताना दल्ले नसताना म्हणून द्यायचे करता तवळे शिकवून जो आई चांग खाणं चड्डू आंबेकरीन तुम सगळं कांगेन दी ना काय ते असं कोण सगळं सिले दी सट्टांगे गुड नाईट सांगून रब्बेर व्हिडिओ